Jack and Jill went up the hill to fetch a pail of water. Jack fell down and broke his crown, and Jill came tumbling after. ए वय रे गुंडू ऑनलाईन क्लासाने झालं तुला कसं नाना आपेल वा ऑनलाईन क्लास झालं की मुंडेम गेल माराया कशाने शिकेल आजी सांग ते ते आजी आजी अल्फाबेट्सने शिकेला ना होय वय गुंडा व्हेरी गुड सांग पळता ए बी सी डी ई एफ जी हां पुरा लायक झाला हां आणि कशा शिकेला तू काजी ए बी सी डी ई एफ जी राब बाई माराया कशाने वापस ABCD सांगतास ते ते सुरुवात सांगितले अप्पर केस ना मागीर सांगितले लोअर केस अप्पर केस मला ಹೊಡ್ಡನ್ सांगचे लोअर केस मला हुगूर सांगचे नाही माराया मला पण ऑनलाईन क्लास टिके सम ऐकव तू कसा ना टीचर आज खाली EFG वर मात्र शिकेलेला ಕಸನ್ ಮಾಡರಿ ಅವ್ ಕ್ಲಾಸ್ ಐಕತನ್ ಮಾಕ ಸುಸುದಲ್ಲ ನಾ ವರ್ಲೆಲ್ ಕಸನ್ ಮುಣ ಅಮ್ಮ ಲೊಟ ನಿಮ್ಗೆ ಅಮ್ಮ ಲೊಟ್ಟು ಕಸನ್ ನಿಮ್ಗೆ ಗೊಚ್ರೆ ವರ್ಲೆಲ್ ಕ್ಲಾಸ್ ಅಮ್ಮನ ಐಕಲಲ್ಲ ನಾ ತಕಾಜಿ तू कशी के तल त्या टीचर देवानं रक्का माराया तू एका मास्टराला पोहतो मी मारियात काना का ए गुंडा तुझ्या टीचर फोन असेल माराया तू होमवर्क सबमिट करणे काही नवा कसले का अना कसन म्हणरी छाया का आराम ना काय तू गेल होमवर्क कनी छाया आराम ना शिरपच्या कसा संबंध माराय तिका होमवर्क करू जायनी अना तका छाव कॉपी करू जायनी अना हे कंचना तुगेल नवे चडी त्यात लॉकडाऊन नव्हे माराया तुगेला अम्मान पॅन्ट कట్టుకొని मग चड्डी करून दिलांग त्यांची हे विषय दोन सरळ मग सांगू नका अम्मान पॅन्ट कట్టుకొని चड्डी करून दिला म्हणून कळवा वैरे गुंडा हंगे रे कसे नम्मा अपेल्वा वैरे अपेले कसं ಗೊತ್ತಸ್ವಾ तई सरळ माहिती वचून थोडे मीठ आड्रे देवा हा जायतಮ್ಮ आवचून येता सरळमये कसं रे गुंडा कसं जाऊ कशेल तुका मग थोडे मीठ जायशिल्या सरळमये हे मिगेल अन्नाल चड्डी मो हे कशा सांगायला ओ हे अन्नाल चड्डी नाही रे हे वेस्ट अंगटे अंगा पुरा पुसू चक्क क्लीन करू कुदा बरलाल ओ तुम्ही वरे लॉकडाऊन म्हणून सांगून मम्माला पॅन्ट कట్టుకొని चड्डी केलेलवा ना रे कसं लाक लॉकडाऊन म्हणून सांगून अन्नाक चड्डी ना म्हणून अम्मन पॅन्ट कట్టుకొని चड्डी केलेला होय वे मिगेल अन्नानं हे सरळ माईक सांगू नका म्हणून सांगितलं जायत रे तू सांगला म्हणा सांगा ना हे चरडू कसं ना हे चरडू मला तोंडात कसं नाही वर ना आम्ही कसं नाही सांगता जागृतच का ना